हाय हॅलो नमस्ते नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओ मध्ये। तर मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओ मध्ये पेंटिंग नाही करणार आहोत, तबला कव्हर ही नाही करणार आहोत, आज आपण काहीतरी वेगळं करणार आहोत। आज आपण 2 जानेवारी थोर क्रांतिकार, देशभक्त व ज्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी खूप मोठं बलिदान दिलं असे नाभिक समाजाचे मानबिंदू हुतात्मा वीरभाई कोतवाल यांच्या पुण्यतिथी निमित्त आज आम्ही सर्व नाभिक समाज बांधव मिळून माणगाव तालुक्यामधील गांगवली गावाच्या शेजारीच असणाऱ्या वैजनाथ मंदिर व ज्याला गांगणेश्वर मंदिर म्हणूनही ओळखलं जातं आणि हो तिथेच आपल्या स्वराज्याचे चौथे छत्रपती छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म झालेला असे ते पवित्र ठिकाण म्हणजे शिवकालीन मंदिर पूर्ण परिसर आपण स्वच्छ करण्यासाठी जाणार आहोत। अशीच एक मोहीम आम्ही गेल्या वर्षी मानगडच्या पायथ्याशी असणाऱ्या शिवकालीन मंदिराच्या इथे केलेली होती। त्या व्हिडिओची लिंक ही मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तर ती व्हिडिओही तुम्ही नक्की बघा। त्या ठिकाणाची पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर तुम्हाला माहिती झाली की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। तर चला लगेच जाऊया आणि पाहूया ते ठिकाण कसं आहे। मित्रांनो, फायनली आपण या ठिकाणावर पोहोचलेलो आहोत, तर तुम्ही ठिकाण पाहू शकता। तर आपण आता तिकडे साफसफाई करायला जाणार आहोत। साफसफाई झालेली आहे। मित्रांनो, आता रामजी सर आपल्याला पूर्ण या ठिकाणाची माहिती सांगणार आहेत, तर ते आपण जाणून घेऊया। जय शिवराय। आज आपण ज्या भूमीमध्ये आहोत ती अतिशय पुण्य आणि पावन भूमी, ज्या ठिकाणी स्वराज्याच्या चौथ्या छत्रपतीने पहिला श्वास घेतला असं हे ठिकाण, ज्या ठिकाणी आशिया खंडातील सर्वोत्तम प्रशासकांनी पहिला हुंकार दिला असं हे ठिकाण, आणि ह्या ठिकाणी आज हे आपण जो बघतोय हा नानासाहेब पेशव्यांनी बांधलेला घाट, हे चांगलं जीर्णोद्धार केलेलं शिवमंदिर, या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांनी तब्बल 2 महिने आपल्या आयुष्यातले 2 महिने या ठिकाणी वास्तव्य होतं असं आपल्याला जे जे शाकावलीमध्ये आपल्याला उल्लेख सापडतो। आणखीन एक उल्लेख सापडतो की ह्या मंदिराच्या पायरीवरती छत्रपती संभाजी महाराज आणि जगद्गुरु तुकोबारा यांचे चिरंजीव महाजी महाराज यांच्यामध्ये
इथं बसून तब्बल 2 ते 3 तास चर्चा झाली आणि या चर्चेनुसार देहू ते पंढरपूर या पालखी मार्गावरती जे यवनांकडून हल्ले व्हायचे त्या हल्ल्यापासून संरक्षण मिळण्याचं आश्वासन छत्रपती संभाजी महाराजांनी या ठिकाणी दिलं. आता आपण वैजनाथ मंदिराकडे जातोय आपण आणि वैजनाथ मंदिराच्या संपूर्ण परिसराचं आपण दर्शन घेतोय. वैजनाथ मंदिरातली शिवपिंड शाळुंका आणि रस्त्याच्या पलीकडे असलेल्या शाळुंकेचं दर्शन आपण घेत आहोत. तर ही शिवपिंड ही अतिशय दुर्मिळ प्रकारातील शिवपिंड आहे. आपण सरदारशी शिवपिंड बघतो ते पूर्णपणे पार्वतीपीठ असणे वरती शिवलिंग असतं, परंतु ही शिवपिंड अशी आहे की पार्वतीपीठाच्या भोवती जवळजवळ 9 शाळुंका आणि मध्ये शिवलिंग अशा 10 शाळुंका आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये 10 ह्याच्यामध्ये अष्टदिग्पाल म्हणजे 8 दिशांचे स्वामी, त्या 8 दिशांचे स्वामी आणि चंद्र आणि सूर्य असे 10 शाळुंका आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतात. माणगाव तालुक्यात कुठेही बघायला आपल्याला मिळणार ना अशी ही शिवपिंड आपल्याला ह्या वैजनाथ मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला बघायला मिळते. नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 2 जानेवारी हुतात्मा वीरबाई कोतवाल यांचं पुण्यस्मरण, त्यानिमित्ताने निजामपूर विभाग नाभिक समाज आम्ही एक संकल्पना केली आहे की हुतात्मा वीरबाई कोतवाळ यांच्या पुण्यस्मरणानिमित्त कुठेतरी सामाजिक कार्य करायचं. आणि हे सामाजिक कार्य गेल्या वर्षी आम्ही किल्ले मानगड आणि तिथला परिसर शिवमंदिर साफसफाई केली आहे. ह्यावर्षी आम्ही छत्रपती शाहू महाराज यांचं जन्मस्थान गांगोली येथील शिवमंदिर आणि त्यांचं जन्मस्थान ह्या ठिकाणी आम्ही येऊन तिथला परिसर सुंदर आणि स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि असेच उपक्रम आम्ही दरवर्षी आमच्या समाज नाभिक समाजाच्या माध्यमातून आम्ही पार म्हणजे पूर्ण करणार आहोत असं आम्ही संकल्पना ह्या पवित्र ठिकाणी करत आहोत. आणि ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले गावचे दाखिंकर काका, तसेच आमच्या नाभिक समाजाचे अध्यक्ष भरत पालांडे, तालुका कमिटीचे आमचे प्रदीप बडे, आमचे ज्येष्ठ समाजसेवक बैराम पवार आणि आमचे इतिहास शोधक परम मित्र रामजी कदम हे देखील इथे उपस्थित आहेत. जय शिवराय. आज 2 जानेवारी 2022 खरं म्हणजे एक आज वर्षाचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवसा दुसऱ्या दिवशी वीर हुतात्मा भाई कोतवालांची पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीचं हे मला वाटतं आपल्या माणगाव तालुका नाभिक संघाकडून हे दुसरं वर्ष आहे ज्या पुण्यतिथीनिमित्त एखाद्या ऐतिहासिक स्थळी आम्ही भेट देतो, त्या ठिकाणी संवर्धन करतो, श्रमदान मोहिमा करतो. तसं गेल्या वर्षी आपण ज्याप्रमाणे मानगडच्या पायथ्याशी आपण शिवमंदिराजवळ स्वच्छता मोहीम केली, तसेच हे दुसरं शिवमंदिर वैजनाथ मंदिर गंगवडीचं त्या ठिकाणी आता आपण स्वच्छता संवर्धन मोहीम केलेली आहे. खरं तर एक खूप चांगला सुत्य उपक्रम आहे की ज्या उपक्रमातून इतर समाजाला किंवा तसे इतर बांधवांना एक चांगला संदेश जातो आहे की आपण ह्या पुण्यतिथीनिमित्त काय करायचं, मोठेमोठे काय डी जे लावणे किंवा इतर काय मोठे मोठे हारचुरे आणणे, त्यापेक्षा साधेपणे आणि कुठलं तरी एक समाजोपयोगी काम करून किंवा एक चांगलं संवर्धनाचं कार्य करून आपण त्या ठिकाणी एक चांगला संदेश, चांगला आपण एक विधायक कार्य आपण इतरांना दाखवतोय. आज आपला जो पाठीमागा जो घाट दिसतोय हा नानासाहेब पेशव्यांनी बांधलेला घाट, या नानासाहेब पेशव्यांनी बांधलेल्या घाटाचे थोडेफार त्या ठिकाणी संवर्धनाचं कार्य आपल्या नाभिक समाजाच्या संपूर्ण बांधवांकडून झालेलं आहे. तर त्याचप्रमाणे थोडंसं छोटंसं छोटंकडे व्याख्यान पण झालेलं आहे आणि हे जे कार्य आहे हे नक्कीच इतरांना प्रेरणा ठरेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर तुम्ही पाहिलंच असेल की रामजी सरांनी आपल्याला त्या ठिकाणाची पूर्ण माहिती सांगितली, आमचा पोवाडाही झाला आणि ही व्हिडिओ ह्यासाठीच केलेली की आपण सर्वांनीही असे उपक्रम राबवले पाहिजेत जेणेकरून आपला इतिहास स्वच्छ आणि सुंदर राहील. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि हो जर चॅनलला नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.